पर्यटकांनो, पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु आपल्या जीवाचीही काळजी घ्या. रविवार दिनांक 30 जून रोजी लोणावळ्यात मोठी दुर्घटना घडली. पर्यटनासाठी पुण्यातून लोणावळ्याला आलेलं कुटुंब भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये बुडालं. भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पावसाचा अंदाज घेत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यामध्ये 9 जण अडकले. त्यातील 4 जणांना वाचवण्यात यश आलं, मात्र 1 महिला व 4 मुले वाहून गेले. या घटनेने अन्सारी कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुण्यातील अन्सारी कुटुंब पर्यटनासाठी लोणावळ्याला गेलं होतं, मात्र त्यानंतर हे कुटुंब भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बुडाल्याची घटना घडली आहे. भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पावसाचा अंदाज घेत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यामध्ये 9 जण अडकले. त्यातील 4 जणांना वाचवण्यात यश आलं, मात्र 1 महिला आणि 4 मुले वाहून गेली. यातील 4 जणांचे मृतदेह हाती लागले आहे, मात्र अद्यापही एकाचा शोध सुरू आहे. दरम्यान या घटनेबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे, ती म्हणजे त्या ठिकाणी जाण्यास बंदी असताना देखील हे कुटुंब त्या धबधब्याकडे गेलं आणि कुटुंबातील सदस्यांना आपला जीव गमवावा लागला. सूचना फलकावरील सूचनेचं पालन केलं असतं तर कदाचित जीव वाचला असता. लोणावळ्यात पर्यटक पर्यटन करताना सावधानता बाळगा असा इशारा देऊनही पर्यटक याकडे मात्र दुर्लक्ष करतात दिसून येत आहे. भुशी डॅम परिसरात फिरायला आलेल्या पर्यटकांना प्रशासनाने सूचना फलकावरती सूचित केले आहे, मात्र तरी देखील पर्यटक याकडे कानाडोळा करत असल्याचं चित्र दिसत आहे व आपलं व आपल्या कुटुंबाचं नुकसान करण्याचं घटना काल घडली आहे. इथून पुढे तरी पर्यटकांनी सावधानता बाळगावी, निसर्गाचा आनंद जरूर घ्या, परंतु आपल्या जीवाची काळजी घेऊन. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, लोणावळा.